आणि पूर्ण आता हे महल दाखव, महल वरती कसं आहे. थोडीशी भजी, दोन चारच आहे, 2-4. मला वाटतं इकडे डान्स आहे वाटतं रात्रीचा. हे बघ ना वरती बघ, हे बघ. तू आता ये, तुझ्या हलवेल बघा काजल. सर्वांना नमस्ते आणि गुड आफ्टरनून. आता जो व्लॉग जो मी काल संपवला होता तो इकडून कंटिन्यू करतोय. आता वाजले किती माहिती आहे का? आता वाजले बरोबर 1:40. यांचं टायमिंग आहे 1 ते 2:30 पर्यंत जेवण. त्याच्या अगोदर येऊ नका आणि त्याच्या नंतर पण येऊ नका, हे असं मी म्हणतो, ते असे म्हणाले नाही. पण एकदम वातावरण एकदम छान मस्त वाटतंय. ते पण झुला मस्त आहे. पण ह्याच्यावरती जर माझ्या मांडीवर जर काजल बसली कम झालं. आणि इथे बघा आम्ही प्रॉपरली रेडी झालो आहे जायला. तर कसं वाटतंय? आणि त्यासोबत आउटफिट बघा, दोरी येते तोंडावर. इकडे जरा आता कसं वाटतंय? छान वाटतंय ना आउटफिट बघा. हा, आणि त्यासोबत इकडे आपला व्ह्यू बघा. आणि त्यासोबतच इथे माझी बायको बघा. वा वा, केस बघा एकदम स्ट्रेट झालेले आहेत. परत रिपेंटिंग केलेले आहे, रिकलरिंग केलेली आहे, एकदम छान. आता मम्मम काय बघूया. मम्मम गुलाबजाम, शिरा, शिरा, शिरा बघूया. आता उशिरा न करता आपण जाऊया, नाहीतर सर्व जेवण तिकडे संपायचं. आपण जाऊया. आमरस असेल तर वा. नाही, आमरस नसतो इकडे. नको, ते कोकणात असतं. ठीक आहे, चला. बाकी आता तुम्हाला हे बघा, आता ब्लॉगिंग सर्व मी काजलला करायला देणार आहे. कारण आज मी ब्लॉगिंग नाही करणार आहे. आज मी आलोय फिरायला, काम धंदे सोडून. लॅपटॉप पण घेऊन आलोय. पहिल्यांदा असं असेल मी कुठे बाहेर बिना लॅपटॉप चालू असेल. बाकी पाणीचं सर्व आहे. आणि इकडे आपल्याला साबण टॉवेल सर्व दिलं आहे. हे माहिती असं ना अगोदर तर माझ्या बॅग मधलं ते एक वजा कमी झालं असतं. तर हे ऍक्च्युली तुमच्यासाठी सर्व लाईट्स मी ऑन करून ठेवलेत. नाहीतर मी काय करणार माहिती आहे ना तुम्हाला? कुठे मी गेलो तर काय करणार, पहिलं हे ओपन करणार. आणि नहीं पहला झमूर है इधर आओ. ये देखो ऐसा, ये देखो आधा, ये देखो पूरा, सिर्फ 3,000 में. ये आपको चाहिए तो आप कैसा कैसा ते असे करतात ना, शो पीस करतात ना असे, पण एकदम चांगलं नाही. पण हेच खाली गेलं होतं त्याच्यावरच मी बसलो. मग किती गाजर असेल, वाईट आहे तो. आणि त्यासोबत तिथे काय दिलंय, जाऊ दे. हे काय दाखवत ना तुम्हाला मी. आता मी तुम्हाला दाखवतोय की आपल्याला जेवायला काय. आणि मला भरपूर भूक लागली. आता काजल तुला भूक लागली? चला लाईट सर्व ऑफ कर. हा, सर्व बंद कर. लाईट्स आपलं असलं नसलं तरी आपण सर्व कॅरी करायची की आपण सर्व बंद करायचं. बाहेर व्ह्यू बघा, एकदम छान वाटते. तू ओपन करू नको. मला वाटतं जेवायला इथेच कुठेतरी वाटतं. बघूया बघ. हां, जेवायच्या अगोदर इकडे काय झाले बघ. 1 2 3 4. मला वाटतं जेवायचं तिकडे वाटतं ना. हे आमचे रूम्स बघा इकडे आहेत. हे बघ का आली बरोबर टायमिंगवर आली. आणि इथे हे काचीच आहे काजल, खाली आहे बघ. हे काच आहे, ही काच आहे काजल, काच आहे खाली बघ. बघा आरामात आहे पाय. काच आहे ना हे, सर्व काच आहे. कुठलं तर तसं आहे. वाव, हे किती मस्त वाटते बघ बसायला. छान ना. म्हणजे हे पाणी वाढतंय ना तर असं खाली बघायला हे किती मस्त वाटते. छान वाटतं एकदम. आणि पूर्ण आता हे महल दाखव, महल वरती कसं आहे. असं वाटतं राजा बसले सिंहासनावर. आणि इकडे सगळी प्रजा. वजीर हाजीर, वजीर अभी तो हो जा खाने को हाजीर, वजीर खाने को हाजीर हो. आणि इकडे पूर्ण रिसॉर्ट खाली झाल्या कारण की सगळे सर्व जेवायला गेलेत. आणि आम्ही तिथे बाहेर बघा मस्ती करतो, एन्जॉय करतोय. पण जेवणापेक्षा जास्त एन्जॉयमेंट तर आपल्याला अशीच आहे ना. मस्त वाटतं इकडे. तर तिकडे गेले सर्व जेवायला ते बघ. वा वा वा, काजलला पण भूक लागली. चला चला चला. आज काजलला फक्त काकडी आणि टोमॅटो खायचे ना काजल, बाकी काय खायचं नाही. काकडी गाजर हे काय लिहिलंय, दुधी मुठिया.
फ्रेंच ढोकले, आलू गव्हाना. चालू कुर्मा नको. हा नको, हे पाहिजे का? राजमा पंजाबी, सर्व व्हरायटी दिले वेगवेगळी. आणि इकडे बघ तुझी आवडती भाजी भेंडी. काय भेंडी आहे? सुक्का भेंडी, टोमॅटो जास्त, टोमॅटो भेंडी वाटते मला. इकडे चपाती, राईस, मसाला डाळ. वा वा, या आपण एकत्र जेऊया, चालेल का? काय वाटतं तुला जेवणामध्ये? याच्यात इकडे सर्व व्हेज जेवण आहे, व्हेज. 1 2 3 3 भाज्या, चपाती. बघ हे त्यांचं स्टाळ आहे, काय हे स्वीटमध्ये काय तर काय लिहिलं? स्ट्रॉबेरी बासुंदी. एकदम छान, एकदम सुंदर. बघा मी परत घेतलं आहे सर्व. हे बघा इकडे संपवलेलं आम्ही सर्व. हे नवीन आयटम आलं, नवीन आयटम म्हणून तुला दाखवलेलं का. साबुदाणे वडे पण चटणी पण दिली आहे, खाऊन बघ. मस्त, एकदम छान. तिन्ही भाज्या होमस्टेपेक्षा चांगल्या नाही, पण नाही सर्व चांगलं, एकदम छान. बघा मला ही भाजी राजमा पंजाबी भरपूर आवडली. आणि फ्रेंच काहीतरी होती स्टाईल, मस्त वाटली, मस्त एकदम. जेवण एकदम छान, आउटस्टँडिंग. आणि डबल घेतलं म्हणजे भरपूर आवडला मला. बघा जेवलो आणि आम्ही रिलॅक्स बसलो. जेवण झालं 2:30, आता वाजले किती? 2:45 झाले. 15 मिनटं मस्त बसलो, गप्पा मारले. आता आम्ही जरा बोललो तुमच्याशी गप्पा मारूया. तर आम्ही असं बसलो, पण समोर आम्हाला काय दिसतं ते तुम्ही बघा जरा. कॅमेरा रोटेट. भलतीकडे बघू नका, समोर बघा पाण्याकडे. बाकी काय बघू नका, बाकी काय दिसत असेल तर बघू नका. पण आहे फिश, छोटे छोटे फिश. आणि बघा जर पाण्याचं हे वाढलं तर ह्याच्या खालून पण दिसते बघ. पण हे काच आहे सर्व. बाकी सिटिंग बिटिंग बघा एकदम मस्त. आम्हाला भरपूर ऑप्शन होते बसायचे ना, पण आम्ही इथे बसलो. तिथे का नाही बसलो? ते नको ना, जर हे हवेशीर वाटलं आपल्याला. बाकी आता आपल्याला संध्याकाळी ते सुद्धा करायचं पाण्यामध्ये, बोटिंग. बाकी कॉटेज बिटेज एकदम छान. आणि जेवणामध्ये तुला कोणती भाजी आवडली? राजमा पंजाबी राजमा पण होते, जैन राजमा पण होते, पंजाबी राजमा. हां. आणि ते मला फ्रेंच करून जी भाजी होती ना ती एकदम छान. मला सर्वच भाज्या आवडल्या, चांगलं होतं. उलट ते फ्रेंचचे भाज्या ते मी अजून एकदा घेतले. ते राजमा पण मी अजून एकदा घेतलं. ते स्वीट्स पण आणि स्वीट पण ते मलाई रस काय होतं ते बासुंदी, स्ट्रॉबेरी बासुंदी. एकदम सुंदर. जेवणाला नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. एकदम सुंदर, एकदम मस्त. रिसॉर्ट पण एकदम छान, एकदम मस्त. वातावरण पण एकदम छान आहे, एकदम मस्त. बघा रूममध्ये न बसता आम्ही इथे बसलो. रूममध्ये जायचं आहे का काजल? थोड्या वेळाने जाऊया आणि संध्याकाळी येऊया. आणि इव्हनिंग रात्र व्हायच्या अगोदर पूलमध्ये रात्रीच बोललो करायची आहे. हे राहिले आमचं. काय राहिलं? ब्रिज पण राहिले. ते ब्रिज काय आता ते सर्व ब्रिज करूया एक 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 असे. नको झोपूया? ऊन आहे ना, ते जरा डोकं जड झालंय. जायचंय मग? जाऊया चला. काय बसायचंय? जाऊया. चल मूठ. एकदम छान वाटतंय बघ. आणि मला बसायला बघ गादी होती बघ, ह्याच्यावर बसून मग डिफरंट आहे. हे कम्फर्टेबल आहे ना. इकडे असं तर माणूस बसूनच राहील. काय बोलते? AC लावूया मग बसूया. एकदम छान आहे बघ. आमच्या रूमच्या बाजूलाच लायब्ररी सारखं ठेवलंय बघा व्यवस्थित. हे काय लिहिलंय? हिरण्य कश्यप. वेगवेगळे बुक्स ठेवले सर्व. हे बघ, बिफोर युअर मेमरी फेड्स, द पॉवर ऑफ हॅबिट. भूताचं वाटतं बघ. रात्रीचे स्टोरी ऐकत बसायचे. आणि त्यासोबत तिथं लहान मुलांचे पण दाखवतो बघा तुम्हाला. मला कोरियन लँग्वेज मध्ये ते. हो म्हणजे अदर म्हणजे ह्याचे लोक पण आले का वाचत. उघड
वाचत बसते की गादा? माझं डोकं आधीच जडून इथे पण बघा कीटॅक सिस्टम दिलेलं आहे, जसं आपण लावलं ना तसंच. तर आता दुपारची वेळ आहे, जेवलो मस्तपैकी, एकदम छान वाटलं. आता जरासं रिलॅक्स झोपणार. झोपतो आम्ही, कारण की आमच्या दोघांची पण रात्री झोप झालेली नाही. तो पण नाही झोपला विक्रोळीत, मी पण नाही झोपली बदलापूरमध्ये. क्या बात आहे. चला आता हातपाय धुतले, आता जरा रिलॅक्स होतो, कारण जरासं झोपून जरासं पडलो नसतो बाहेर. तर आम्ही प्रॉपर्टी अगोदरच फिरलो, आता जेवलो आहे ना, जरासं पडायला वाटतं, कारण रात्री आमच्या दोघांची झोपण्यात आली. जरा रेस्ट करूया आणि नंतर डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये भेटूया आपण. स्विमिंग पूलमध्ये डायरेक्ट पाण्याच्या आतमध्येच. घ्या तुम्ही तोपर्यंत माझे मोबाईल सांभाळा. काय बुकिंग आली तर जरा फोनवर तुम्ही सांगा, तोपर्यंत आम्ही जरा झोपा काढतो. लाईट्स ऑफ. लाईट्स ऑफ. किती वाजता झोपलेलो काजल आपण? 3 वाजता. 5:30 वाजले. 2-2.5 तास झोपलो आम्ही. चला आता 5:30. आता बघूया स्विमिंग पूलवर जायचं आहे का त्यांच्या क्लब हाऊसवर जायचं आहे, आणि संध्याकाळच्या नाश्त्याला बघूया काय देतं ते. काजल येते काय? चल नाही तर मी चाललो. लाईट्स ऑफ. राहू दे नको लावू लिपस्टिक. ठीक आहे. आणि इथे बघा त्यांनी काय ठेवलं, कॅरम आणि सापशिडी. बाकी सर्व माणसं खेळायला गेले, ते बघ लाईन लावली तिकडे. आपण झोपत राहिलो. ते गेले वाटतं सर्व. उन्हात चांगलं वाटतंय ना, वाटतं. सर्व पाण्यात खेळतात आहे. इकडे उभी राहता अशी काजल परत. पिंकवाली मॅच करशील आता. हां आधी काय खाऊया? तर स्विमिंग पूलमध्ये जाऊया का? ते बघ खेळतात आहे सर्व. हे त्यांनी एक सेपरेटच सेक्शन ठेवलं आहे, मस्त एकदम व्यवस्थित. आणि इथे पाणी नाही अजून. बघ इकडे संध्याकाळच्या नाश्त्याला काय दिलं आहे मी, ब्रेड, मस्का, जॅम. त्यासोबत इथे काय काय लावलं आहे यांनी, चिवडा, बिस्किट आणि एक भजी पण ठेवली. ही भजी आहे ना, कांदा भजी का क्या आहे? कांदा भजी आणि चटणी, सॉस, आणि इकडे चहा आणि कॉफी. मस्त. चला आता गाणी लागणार आहे, पटकन घे. थोडीशी भजी, 2-4च घे, 2-4, आणि चटणी पण घे आणि सॉस पण घे. इथे बघा आपली भजी, चटणी, चहा एकदम छान आहे. व्हरायटी दिली, एकदम व्हरायटी, एकदम मस्त. चला आमच्यासोबत या. मस्का ब्रेड, मस्का पाव, मस्का ब्रेड, गाठिया, काय काय इकडे. हां भजी, चटणी, सॉस, एकदम छान. फिक्स आहे, फिक्स. बसायला चांगलं वाटतं एकदम मस्त. चहा पियालो, मस्का ब्रेड गरम करून पण आणि साधं पण, भजी खाल्ला, चटणी खाल्ली, सॉस, आणि काय खाल्ला, गाठिया, आणि बस. आता बघा पाठी आवाज येतो तुम्हाला गाण्याचा. आता इकडे DJ आहे, रेन डान्स, आणि बाकीचं तुम्हाला इकडचं वातावरण पण दाखवतो. इकडून ह्या साईडने नाही बघितलं ना, करूया ते करतात आहे बघ कपल. करूया. आणि वरतून बघ सायकल पण आहे बघ तिथे बघ वरतून, त्याच्यात बघितलेली ना आपण. आणि आम्ही कुठे आलो आहे ते तुम्हाला सांगायचं झालं की तुम्ही पाठीच आता बघा काय लिहिलं आहे, आय लव्ह नंदी बाग.
मला वाटतं इकडे डान्स आहे वाटतं रात्रीचा. असेल हे बघ तर ना मज्जा वरती बघ, येईल ना. हे बघ. असेल तर बरं होईल आणि ना. त्यानंतर इकडे डीजे माणूस बसणार आहे. हे बघ कसं नाही बसायचं का काय आहे. बसायचं ते किती पुढे. किती माणसं मारून हे केलेलं आहे बघ. मोज आपण फोटो काढूया इकडे. एकदम छान वाटतं आणि एकदम मस्त वाटतंय. आता इव्हनिंग टाइम स्पेंड करूया जरा आपण वेगळंच अनुभव आमच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. आम्ही राईट टायमिंगवर राईट ठिकाणी सर्वीकडे आहोत. आम्ही सर्वात अगोदर चहा पियाला गेलो, नाश्ता करायला गेलो. तुम्हाला क्लब हाऊस, इकडे क्लब हाऊस पण आहे. इकडे काय कॅरम ठेवलेला आहे, चेस ठेवलेला आहे. कॅरम काजल खेळणार आहे कॅरम? कॅरम खेळणार आहे काय? कॅरम खेळणार आहे, चेस? चल सायकल करूया. चल तुला येते का चालवता? मी पाठी बसणार. ते बघा इकडे कॅमेरा सेट केला आहे. तर काजलला डबल सीट राऊंड मारून देतो बघा. चला खतरो की खिलाडी पार्ट 1 कर्जत एपिसोड. कर्जतचा एपिसोड. इकडे बघा काय आहे, आम्ही गेलो नव्हतो. काजल एकेकाच आहे हलताय ते. तर काजल तू पाठी राहा, हलतं त्या हलता तू नंतर मध्ये येऊन घाबरशील बघ. तू आता ये, तुझ्या हलवेल बघा काजल. आता मध्ये आला ना, मध्ये कोण तर कसं करायचं माहिती आहे का? आता बघा कसं हे शेक करतो बघा. मुद्दामून गेलं तर तुटणार मग. तुटणार आहे. तू आली कशाला? एक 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 यायचं बोललं तरी तू डबल आली. कशाला? चल ना, मी येते ना. जा पुढे जा, तू जा पुढे जा. तू आता हलवणार ना? जा पुढे जा, हलवणार नाही. जा पुढे जा. वा इव्हनिंगची वेळ. स्विमिंग पूलमध्ये जाऊ की नाही आता असं वाटतंय ना. आणि पाठी तुम्हाला माउंटेन दिसतंय, किती छान वाटतंय. पाठीच आहे ना बरोबर माझ्या? एकदम छान. आणि समोर बघा रिलॅक्स, चेंज, कलर चेंज, कॉम्बिनेशन चेंज, माइंड चेंज. डोका गरम का हलका? गरम. डोकं जड झालंय जरा. कशामुळे? मग नको स्विमिंग पूलमध्ये जाऊ. नको. बघा असं नाही की हाय म्हणून वाट लावायची. आपल्या पण आपली एक काळजी घेतली पाहिजे हेल्थची. एकदम छान. आता इव्हनिंग बघूया इकडची कशी आहे. इव्हनिंग टाईम स्पेंड करायचा आहे. नाश्ता तर एकदम छान होता इव्हनिंगचा. आता संध्याकाळची वेळ आहे. मी आता सायकलिंग करतो आणि काजल तुम्हाला आजूबाजूचे सर्व लाईट दाखवेल बघा गोल. अजून लाईट्स लागायचे आहेत, एवढेच लागले. मस्त एकदम छान. मजा करणारा माणूस पाहिजे, एन्जॉय करणारा माणूस पाहिजे. तो एन्जॉय करतो कुठे पण. तोडशील. हे काय अर्ध बाहेर. शेवटी मी सायकल शोधली. मला वाटलं की इकडे लेडी सायकल आहे, पण लेडी सायकलच आहे का? ही पण छान आहे, मस्त वाटते. इव्हनिंग टाइम बघा. ये रेन डांस चालू नहीं होता है अभी नहीं. संडे सैटरडे संडे को ऑफर. वीकडेज पे कोई नहीं. चला बसा. आता वाजले किती सांगा बरं, किती वाजले? आता वाजले 9 वाजायला आले. आणि या रिसॉर्टमध्ये डिनर 8:30 पासून सुरुवात होते. आता आम्ही आलो आणि तुम्ही म्हणाल की हा कपडे किती घालतोय? आता तिसरे कपडे झाले. जे दुसरे घातले होते ना ते जरा सिल्की होते, ते स्विमिंग पूलसाठी घातले होते. पण वातावरण इकडे थंड असल्यामुळे आम्ही काय डिसाईड केलं की उद्या जाऊया सकाळी. मग आंघोळीच्या आधी मग नंतर आंघोळ करून मग चेकआउट. त्या हिशोबाने आम्ही मग नॉर्मल जसे कपडे आहेत तसे घातलेत.
आता जाऊया आणि डिनरमध्ये काय आहे ते बघूया. आणि हे व्हेज म्हणजे व्हेज रिसॉर्ट आहे, सर्व व्हेजिटेरियन इकडे अवेलेबल होणार आहे. आपण महाबळेश्वरला गेलेलो ते पण व्हेजच होतं. व्हेज छान एकदम सुंदर एकदम मस्त आहे, मस्त आहे. चला जाऊया, भूक लागली. डिनर इकडे ही फ्रेम छान वाटते ना. रूम नंबर 4 आपल्या रूम नंबर 6 दिला आहे ना. हे मोठे मोठे रूम्स आहेत वाटतं, म्हणजे ज्याच्यामध्ये कमीत कमी 6 माणसं राहतील असे रूम्स आहेत वाटतं. फॅमिली रूम. नाईटला बघा कसं मस्त वाटतं. तिकडे काहीतरी डेकोरेट केलं मग बलून्स लावून, कोणातरी बड्डे वाटतं. 4 भाज्या आहेत ना, त्या 4 वाट्या. 20 रुपये जास्त लागतात. चमचे असतात ना सर्व. आहेत टेबल आहे ना स्टील. हे खाली ये क्या बनाया? ते सूप सोबत हेच आहे वाटतं, ते ब्रेडचं आहे ना. अरे वा, सूप भी बना है. वाह, मेरा सर्दी भाग जाएगा. ये क्या है? लाल चटणी. ते व्हेज रोलेबल येतात. व्हेज रोल आहे ना, त्याच्यासाठी चटणी येते. एक घेऊया. अजून एक घेऊ. मशरूम कॅप्सिकम. वा, हा सर्व रॉयल भाज्या आहेत रात्रीच्या वेळी. ठीक आहे. पनीर पसंद. बस. टोमॅटो चीज. किती वाजले बघ. आजची तारीख दाखवूया का? 19 फेब 19 फेब रात्रीचे 9 वाजलेत. मग खाऊन दाखवा आम्हाला. टोमॅटो सूप. सूप मंजा सूप असतं तर. हे आपण पास्ता खाऊन दाखवा. पास्ता असे रेग्युलर नसतं ना सर्वीकडे. व्हेज रोल येते. व्हेज रोल खाऊन बघ, खाऊन बघ. जेवण छान आहे यांचं. तर रेड चटणीवर खाऊन बघ. बघा आता रात्रीचे किती वाजले? 9:30 वाजले. आमचं डिनर झालं. 2 भाजी, एक काय होतं ते पास्ता टाईप होतं, चपाती, वरण भात आणि मूग डाळीचा शिरा होता. तर जेवण एकदम छान, एकदम मस्त. सूप पण होतं, तर पोटभर जेवलो. आता जरा वॉकिंग करतो. आज पण माझे स्टेप्स बघा इकडे किती झाले. 10,500 स्टेप्स झालेले आहेत आमचे, तरी मन भरलेलं नाही आहे. कारण आपण जेव्हा फिरायला येतो तेव्हा फिरतोच ना. आणि हे पाठी पण बघा किती छान वाटतं एंट्रीला. आणि काजलचं पण एंट्री बघा किती छान वाटते. आणि ते स्टॅच्यू बघ. चला नाईट क्रिकेट आपण खेळूया. काजल बॅटिंग कर, बॅटिंग. तर इथे बघा आम्ही आता इकडे क्रिकेट मॅच खेळतोय. काजलला 2 स्टंप लावून दिलेत बघा. एक इकडे एक स्टंप, म्हणजे कसंही आउट करू दे. दिसतंय का तुम्हाला? मस्त बॅटबॉल खेळून झालं, क्रिकेट खेळून झालं. आता मस्त सायकलिंग आणि बाकीचं बघा. काजल बघा कुठे बसले बघा. काजल दाखव तू कुठे बसले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लवकर झोपा. बाय बाय, टाटा. लाईक करा व्हिडिओला.